पण चालू होतं ते मला माहित होतं. माझ्याशिवाय जास्ती कोणाला माहित असतं. एकेकाळी या देशात हिंदूला हिंदू म्हणून घ्यायची भीती वाटायची. बाळासाहेबांनी ती परिस्थिती बदलली. गर्व से कौम हिंदू है हा नारा बाळासाहेबांनी बुलंद केला. पण आघाडीचं सरकार टिकवण्यासाठी बाळासाहेब ठाकरे आमच्या नेतृत्वाला हिंदुत्व सोडावं लागलं. pride to Hindus. हे दुर्दैव आहे. However, it is our बाळासाहेबांचा misfortune उल्लेख that हिंदू our हृदय leadership सम्राट had to करताना quit देखील तुमची जीभ हिंदुत्व. कचरू लागली. तुम्ही त्यांना केवळ शिवसेना प्रमुख म्हणू लागला. you started calling मग मला Balasaheb सांगा as the head of the Shivsena विचारांची and कास not कोणी as the सोडली? तुम्ही का आम्ही? keeper of the hearts of Hindus or Hindu Hriday Samrat. 6व्या मजल्यावर मुख्यमंत्री म्हणून बोर्ड लागला यातच तुम्हाला खुशी होती. You were just happy with power. सरकार You were मात्र just happy with the fact that you were चालवत the होतं. chief minister of the state. सेनेचा झेंडा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजेंडा. You ran the government with the jhanda or the flag of Shiv Sena, but the agenda of the आज NCP. हिंदुस्थानात राहून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या जातात. त्यावर तुम्ही एक चकार शब्द काढू शकले नाही. पण मी आज इथे व्यासपीठावरून सांगतोय अशा घोषणा दिल्या जाणाऱ्या पिलावळीला ठेचून काढलं जाईल. शिवसेना ही देशभक्त राष्ट्रभक्त लोकांची आहे. Pro-Pakistan slogans were given, इथे and you haven't uttered a word. But we will teach these people a lesson. देशभक्त आणि हिंदुत्ववादी पक्ष आपला बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेत असताना इतर समाजाचाही इतर धर्माचाही आदर करणारे आम्ही लोक आहोत. We also respect other बाळासाहेबांची religions. शिकवण आहे. आणि That is म्हणून what we have त्यांच्या been taught. मंत्रिमंडळात 95 वेळेस साबिर शेख होते. आमच्या मंत्रिमंडळामध्ये अब्दुल सत्तार आहे. There was a certain Sabir Sheikh आजही मी एक ठिकाणी in सांगतो the earlier government. We have Abdul Sattar या देशाच्या एकात्मतेला अखंडतेला in our cabinet. नख लावण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर यापुढे बिलकुल तो खपवून घेतला जाणार नाही. मी PFI वरून सांगतोय. PFI ला पकडले त्याच्या संघटनेवर बंदी घातली तेव्हा एकाही शब्दाने तुम्हाला बोलता आलं नाही. You have not uttered a single word when PFI was banned सांगितलं होतं or when केंद्राने there was action taken on मोदी PFI. साहेबांनी आणि अमित भाईंनी घेतलेला निर्णय योग्य आहे. आणि या राज्यामध्ये देखील I openly supported the action against PFI. कुणाचे या राज्यात आणि देशात या देशाच्या विरोधामध्ये कारवाया करण्याला सोडलं जाणार नाही. तुम्ही घेतली भूमिका Did you take का? any stand काँग्रेसला वाईट वाटेल म्हणून, against the राष्ट्रवादीला वाईट anti-national वाटेल म्हणून? PFI? Why? केंद्र सरकार Just because NCP or Congress wouldn't like it. त्याचं स्वागत आम्ही केलेलं आहे. PFI नाही तर कुठलाही देश विघातक कुठलीही पार्टी असू द्या, कुठलाही स्लीपर सेल असू द्या, त्याला मी देखील आणि या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलंय या राज्यामध्ये कुठल्या असल्या संघटनांचा बिलकुल थारा लागू देता कामा नये. त्यांचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही सरकार. ही तुमची भूमिका आहे. It's our stand that we wouldn't tolerate बंदी any घातल्यानंतर RSS वर बंदी घाला म्हणून काही लोकांनी anti-national मागणी केली. forces ही in the अजब आणि state. हास्यास्पद मागणी आहे. Someone said that कुणाचे one should ban राष्ट्रवादी RSS. विचार आहे ते मी तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. या देशाच्या उभारणीमध्ये It's a nationalist outfit. RSSचं मोलाचं मोठं योगदान आहे. RSS has a big contribution in the या देशावर development of the कोसळलेल्या country. प्रत्येक आपत्ती आणि संकटामध्ये या RSSचं या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं The RSS volunteers have gone whenever there was any natural calamity in the country. जेव्हा जेव्हा आपत्ती संकट येतात So whenever there is a calamity, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पुढे the RSS असतो. volunteers are always ahead. राष्ट्र उभारणीच्या पवित्र कार्यात या संघटनेचा हात कुणी धरू शकत नाही. Nobody can match them in their activities of nation building. आणि म्हणून या And hence- संघटनेवर तुम्ही तुलना करताय PFI आणि RSS ची. There cannot be a comparison between थोडी तरी PFI and काहीतरी RSS. वाटली पाहिजे.
मनाची नाही तर जनाची तरी वाटली पाहिजे. ही मागणी अतिशय हास्यास्पद आणि मूर्खपणाची आहे. The demand is very laughable. बाळासाहेब आणि पवार साहेबांची दोस्ती होती, हो होती, पण राजकारणामध्ये बाळासाहेबांनी Pawar and कधी दोस्ती Balasaheb नाही आणली. were friends. Sharad सत्तेसाठी Pawar were कधी friends. पवारांशी हात मिळवणी केली नाही. But he never shook hands or never आपण shared एवढी power वर्ष आपण त्यांना with शिव्या Pawar. दिल्या, त्यांच्याबरोबर युती केली तर लोकांना काय तोंड दाखवायचं. मगाशी मला वाटतं व्हिडिओ लावला होता तुम्ही लोकांनी. काय तोंड दाखवायचं. आपल्या अनेक मुलाखतींमध्ये आणि भाषणामध्ये बाळासाहेबांनी सांगितलंय. हे त्यांचे शब्द तुम्ही विसरले. Balasaheb was very clear about this. 2019 साली आपल्या 2019, नैसर्गिक मित्राला सोडून राष्ट्रवादी काँग्रेसची युती करताना तुमच्या सोबत आमची फरफट केली. You dished your natural ally and pushed us वैचारिक दृष्ट्या काँग्रेस आणि in this unholy राष्ट्रवादीचा आपण alliance. विरोधक, पण त्यांच्या गळ्यात गळा तुम्ही घातला. आणि मंडळी, जेव्हा आपला गळा कापायला निघाली तेव्हाही तुमचे डोळे उघडले नाही. महाआघाडीत शिवसेना हा प्रमुख पक्ष, सरकारचा प्रमुख शिवसेनेचा, सत्ताधारी आघाडीतील प्रमुख पक्ष शिवसेना, मुख्यमंत्री शिवसेनेचा. पण संपवण्याचं काम सुरू होतं. The chief minister belonged to Shivsena. पाळत नव्हते. The main party was शिवसेनेचं Shivsena. खच्चीकरण होत होतं. But शिवसैनिक हवालदिल झाला होता. पक्ष the Shivseniks had lost their motivation. भूमिकेमध्ये The party was शिरून संजय जेवढं gradually आणि जे सांगेल getting तेवढंच finished ऐकत off. होता. महाभारतातला मी सांगतोय. आणि त्यामुळेच हे महाभारत घडलं. आम्ही बाळासाहेबांच्या विचारांशी एकनिष्ठ राहण्याचा निर्धार केलाय. आम्ही त्या मार्गावरून कधीच दूर जाणार नाही. प्रबोधनकारांनी बाळासाहेबांना एक शिकवण दिली होती. आत्मबल सोबत असेल तर कुणाचाही मुलाईजा बाळगायची गरज नाही. आत्मबलाच्या जीवावर तुम्ही तुमच्या विचारांसाठी कोणालाही नैसर्गिक विचाराची जी लढाई आहे, ही लढाई लढताना आपल्याला कुणाचीही तमा बाळगायची आवश्यकता नाही. आणि म्हणून आज 40 आमदार, 12 खासदार, लाखो शिवसैनिक so with तोडून गेले तरी 40 MLAs and बाण 12 गेले. MPs पण धनुष्यबाण माझ्याकडे आहे and many Shivseniks, they still claim that असं म्हटलं ना. they have the आणि bow म्हणून and arrow with them. ही काय तुमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाहीये. This is not your private हे limited सगळ्या company. घामातून कष्टातून हे सगळे नेते व्यासपीठावर बसले आणि लाखो लोक इथे समोर बसले. त्यांच्या घामातून शिवसेना उभी राहिली आहे. This तुम्हाला Shivsena is the शिवसेना result of कुठेही sweat कुणाच्या and toil दावणीला of बांधता येणार नाही. the leader sitting on ही काय कंपनी नाही की Sitting कुणाला with me धरून गेले आणि ह्याच्याबरोबर and partnership the common केली आणि Shivseniks. त्याला कंपनी विकली आहे. तुम्हाला करता येणार नाही. you cannot do this. आणि म्हणून आम्ही आवाज उठवलाय. आणि म्हणून आम्ही आवाज उठवलाय. तो And hence we have raised our voice, indulged in this struggle. काय काय आम्ही तो आम्हाला तुम्ही म्हटलं 40 रेडे काय, गटातली घाण काय, डुक्कर काय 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 म्हटलं. You called us buffaloes, you called us pigs, टपरीवाला, रिक्षावाला, हमका तमका called me पान rickshawala. म्हणणारे आता कुठे आहेत. Where are those now? मग आपल्यावर काय बोलल्यानंतर काय होतं माहित आहे ना. आणि म्हणून ज्यांनी इतिहास घडवला, काँग्रेस राष्ट्रवादीची परंपरागत साम्राज्य नष्ट करून टाकली, त्यांचे किल्ले गडकोट भुईसपाट केले, त्यांना तुम्ही हिणवताय. अरे प्रत्येकाने आपला आपला जिल्हा तालुका शिवसेनामय नसता केला तर तुम्ही त्या पदापर्यंत पोहोचला असतात. बाळासाहेब म्हणायचे, हे शिवसैनिक जोपर्यंत आहेत, हे शिवसैनिक आहेत म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. बाळासाहेब म्हणायचे, अरे लाखो गेले, आमदार गेले, खासदार गेले, तरी मीच आहे. आता तरी डोळे उघडत नाहीत तुमचे. आणि म्हणून हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
पोटा पाण्यासाठी जे काही व्यवसाय ज्यांनी केले ते व्यवसाय तुम्ही त्याची खिल्ली उडवताय का? शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? टपरीवाला मंत्री होऊ शकत नाही? फक्त जमीनदार, सरंजमदार, भांडवलदार आणि जे सोन्याचा चमचा घेऊन आले त्यांनीच मुख्यमंत्री व्हायचंय? काय तुमची जागीर आहे? ही जागीर मोडून तोडून या महाराष्ट्रातल्या जनतेने काढून टाकलेली आहे. Shivsena is not your private property. It's not Jagir. चहावाला या देशाचा प्रधानमंत्री झाला. If a chai wala can become prime minister of this country, अरे तुम्ही चहावाल्याची खिल्ली उडवताय. you're making fun of him. पक्षाने त्यांची खिल्ली उडवली तो पक्ष आता कुठे आहे? Even the Congress attempted that. Where is the party now? त्याला पक्षाला अध्यक्ष पण मिळत नाही. पक्ष आहे They are पण finding it अध्यक्ष difficult to नाही. find a इकडे president. अध्यक्ष आहे पण पक्ष नाही. There is a party and there is no president. Here there is a president and there is no party. ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाचा डंका पुऱ्या जगामध्ये वाजवताय. या एक तो अमेरिका महासत्ताचा राष्ट्रपती तो महाराष्ट्रात येतो, मिरवणुकीत सामील होतो. मोदी जातात देशा परदेशामध्ये, आपण पाहतो टीव्हीवर काय त्यांनी या जगामध्ये या देशाला देशाची भुरळ घातली आहे. आणि One sees how PM Modi has तुम्हाला त्याचा अभिमान raised the equity of our country अरे abroad. मी इंदिरा गांधीला पण मानत होतो, मी त्यांनाही मी आदर करायचो. इंदिरा गांधी देखील कुठल्या पक्षाची नाही पण ती या देशाची डॅशिंग प्रधानमंत्री होती. पण आता मोदींनी जगावर भुरळ घातली. या देशाचं Now Modi has impressed the world या जगभर just like Indira Gandhi. अरे जेव्हा बाहेर संकट येतं या आपल्या देशातून त्यांना मदत जाते. कधी पाहिलं होतं का आपण? When there is any calamity in any part of the world, we send help. देशाचा प्रधान Did we ever see this in the past? त्याची टिंगल तुम्ही करताय. We are making fun of या such a prime देशाचा minister. गृहमंत्री अमित शाह यांना अफजल खान म्हणताय. You call Amit Shah Afzal Khan. अरे ज्यांनी काश्मीर मधलं 370 कलम रद्द केलं, जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, It was Bala मला Sahab's dream एक दिवस to cancel प्रधानमंत्री Article करा. 370. या काश्मीर मधलं Amit Shah did it. 370 कलम मी हटवतो, हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं. या देशामध्ये राम मंदिर बांधतो म्हणून जे अनेक वर्ष ऐकत होतो आपण, त्याची तुम्ही टिंगल करत होता. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, अशी टिंगल तुम्ही करत होता. अरे आमच्या आमदारांना विमानातून तुम्ही उतरवण्याचं पाप केलं. जेव्हा अयोध्येला आम्ही चाललो होतो, मंदिर पण झालं, काम चालू आणि तारीख पण दाखवून टाकली त्यांनी. Ram Mandir was also a dream कोणी पूर्ण केलं सांगा? of my late leader who completed this dream. आणि त्यांचं स्वप्न मोदीजी, अमित भाई शाह यांनी पूर्ण It was केलं. PM Modi and Amit Shah who आणि completed त्यांच्यावर it. तुम्ही टिंगल करताय. We are making fun of them. तुम्ही त्यांना असं कमजोर समजू नका. असं ज्यांनी चहावाले बोलले त्या पक्षाचं काय झालंय बघा. तुमची पण वेळ आणि म्हणून तुम्ही कुणाकुणाला हिनवताय. Whom are you trying to target? मुख्यमंत्री कंत्राटी आहे. You called me a राज्याचा contractor, Chief मुख्यमंत्री Minister. जेव्हा नारायण राणे केंद्रीय मंत्री यांनी काहीतरी कुठेतरी बाईट दिला होता, तेव्हा तुम्ही त्यांना अटक केली, त्यांना जामीन घ्यायला लावला. Tried to arrest त्यांना त्याच्यामध्ये Central Minister Narayan Rane. जेवत होते त्याला तिथून ताटावरून उठवलं. He was having his food when your काय police तुमचा rushed in. मुख्यमंत्री पदाचा अपमान झाला म्हणून तुम्ही स्वतःच सांगताय. हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हा कंत्राटी आहे. You called me a मी यापूर्वी contractor, पण Chief Minister. सांगितलंय.
आजही मी सांगतो तुमच्या सगळ्यांच्या समोर साक्षीने, Yes, I'm a contractor, Chief होय, मी Minister. कंत्राटी मुख्यमंत्री आहे. या राज्याच्या सर्वांगीण विकासाचं कंत्राट मी And I have taken the घेतलेलं आहे. contract of development या of the state. राज्यातल्या कष्टकरी, शेतकरी, वारकरी, धारकरी सगळ्यांना न्याय देण्याचं कंत्राट मी I have taken the घेतलंय. contract of giving justice to the माझ्या farmers, माय, भगिनी, the masses, महिलांचा the उत्कर्ष sisters करण्याचं of this कंत्राट मी घेतलंय. state. या राज्याला सुजलाम सुफलाम करण्याचं कंत्राट मी I have घेतलंय. taken the contract of developing the state. आणि म्हणून या राज्याचं कंत्राट हे सरकार योग्य कंत्राटदाराच्या हाती गेले. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. You need तुम्ही not worry. तुमची काळजी करा. You care about आमची नको, yourself. सरकारची नको. Don't worry about us or the government. 4 वेळा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आज तुम्हाला मित्र वाटतायत. ज्या लोकांनी शिवसेना संपवण्यासाठी काय काय केलंय तुम्हाला काही सांगायला पाहिजे. It's this NCP and Congress who tried to finish the Shivsena. बरोबर ओळखलं होतं. प्रत्येक भाषणामध्ये Every speech, काँग्रेस, Balasaheb attacked राष्ट्रवादीच्या them. नेत्यावर त्यांच्या भूमिकांमधून सडकून टीका असायची. He was very aggressive against them. काँग्रेसचा राक्षस गडा, He always said that time to bury the Congress demon. ही मंडळी जिथे खाजवतील तिथून पैसे काढतील. पैसे खाऊन यांची पोट भरत नाही. He knew how corrupt they were. राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचारामुळे देशाचं वाटोळं झालंय. असं ठाकरी शैलीमध्ये असंख्य प्रहार बाळासाहेबांनी केले. ते तुम्ही विसरलात. Did you forget all of this? त्यांच्या दावणीला शिवसेनेला नेऊन बांधून ठेवलं. You allied with them. 93च्या दंगलीमध्ये हिंदूंचे रक्षण करते म्हणून बाळासाहेबांना अटक करून तुरुंगात पाठवण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी बाळासाहेबांना टी बाळू म्हणून आमच्या देवाचा अपमान केला. He made fun त्यांच्या of मांडीला मांडून Balasaheb तुम्ही Thackeray. बसताना तुम्हाला काही वाटलं नाही. तुम्ही म्हणाल तुम्ही पण होता. हो, मी पण सरकारमध्ये होतो. Even I was a part of निर्णय your तुम्ही government. घेतला होता. But the decision was taken by you. आम्ही पाहत होतो. आम्ही सुरुवातीपासून याला विरोध केला We opposed it from beginning. आणि आम्ही योग्य वेळ जेव्हा आली तेव्हा निर्णय घेतला. आम्ही शरद पवार साहेबांनी अट घातली. And when म्हणता time was मुख्यमंत्री right, we तुम्हालाच took the व्हावं decision. लागेल. आता माझ्यात आणि तुमच्यात काय ठरलं होतं मी आज जाहीर करू इच्छित नाही. I don't मी want करू to. शकतो. योग्य वेळी करेन. पण तुम्ही सांगितलं, पवार साहेबांनी सांगितलं, उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्री व्हावं लागेल. Pawar Sahab told मला तुम्ही सांगितलं. Uddhavji that you should be the chief असं minister. की ते असं म्हणतायत. You told me that. हॉटेलमध्ये माझ्या जागेवर दुसरा कोणी असता तर त्याला हार्ट अटॅक आला असता नक्कीच. पण मी हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. पदाला हापापलेलो नाही. मुख्यमंत्री पदासाठी माझा जन्म झालेला नाही. मी एकाच मिनिटात सांगितलं. I told you immediately. मग काय अडचण आहे. What's the मला कुठे difficulty? व्हायचं होतं. I didn't बोलत want to होते, become जाऊ the द्या. chief minister. मला कुठे जमणार आहे. मी बोललो ते जाऊ द्या. तुम्ही पुढे व्हा. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. I encouraged him हे सांगणारा to become the chief minister. दिलदार हा एकनाथ शिंदे आज तुमच्या समोर उभा आहे. It was this open-hearted Eknath Shinde who encouraged you to become the chief एकनाथ minister. शिंदेने नेहमी दिलेलंच आहे. हा देणारा आहे. I have always हा given, घेणारा नाही. not someone हा who फक्त believes in देणारा giving, आहे. in आणि accepting, म्हणून but believes in एवढे giving. लोक तुम्ही इथे जमा झालेला आहात. प्रेम देणारा, मदत करणारा, पाठीशी उभा राहणारा संकट समयी. मग तुम्ही त्यांना अटका नाही घातली. बाळासाहेबांचा अपमान करणाऱ्या, मुंबई आणि देशाच्या शत्रूशी दाऊद इब्राहिम बरोबर संबंध असणाऱ्या लोकांना मंत्रिमंडळामध्ये घेणार नाही अशी अटका नाही घातली. Then why didn't you अशी set अटका नाही घातली. conditions that you wouldn't side with anti-nationals? हेच तर आमचं दुर्दैव आहे.
हेच तर आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून सावरकरांचा अवमान सहन करणार नाही असं ठणकावण्याची हिंमत देखील आपण केली. सभागृहामध्ये एकदा ठराव आणण्याचा विचार झाला, तेव्हा आणला तुम्ही का नाही आणला? सावरकर हे आमचं दैवत आहे, त्यांचं आम्ही नाव अभिमानाने घेतो, पण काँग्रेसचा विरोध म्हणून त्यांचं नाव आम्ही घ्यायचं नाही, हा कुठला न्याय? त्यांचं काहीच योगदान नाही स्वातंत्र्य चळवळीत. वैचारिक विरोध मी समजू शकतो, पण आघाडीत एकमेकांच्या भावनांचा आदर करायचा असतो, का नको करायला? आम्ही काँग्रेसच्या भावनांचा आदर करायचा आणि काँग्रेस त्यांच्या शिदोरी या मासिकामध्ये मात्र खुशाल सावरकरांचा उल्लेख माफीवीर करायचा आणि आम्ही गप्प बसायचं. आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. आम्ही तोंड दाबून मुक्यांचा मार Congress targeted Savarkar in their mouthpiece as someone who said sorry to the मी माझं दुकान Britishers. बंद करेन, पण काँग्रेस बरोबर जाणार And you नाही असं tolerated all this, ठणकावून all of this. सांगणाऱ्या बाळासाहेबांच्या You didn't utter a word then. तुम्ही तिलांजली दिली हे मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो. ही तिलांजली म्हणून तुम्ही सत्तेसाठी sacrificed बाळासाहेबांच्या विचारांशी the केलेला द्रोह thoughts आहे. of Bala विद्रोह Sahib. आहे. You betrayed his thoughts. होय, तुम्ही केवळ सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी लाचारी पत्करली. हेच तर आमचं दुर्दैव आहे, या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. भ्रष्टाचाराचा काँग्रेस रावण, काँग्रेसचा रावण जाळायचा आहे असं बाळासाहेबांनी दसरा मेळाव्यात सांगितलं होतं. आज त्याच काँग्रेसच्या मदतीने तुम्ही दसरा मेळाव्याला गर्दी जमवताय. 4 दिवसापूर्वी Bala Sahib once said that we need to burn the Ravan तुमचे लोक of Congress. खांद्याला And you खांदा लावून चाललात. have gathered crowds with the help of तुम्हाला Congress चालायला लागते. at your Dussehra meeting or rally. आणि तुम्हाला शिवाजी पार्कला मी त्याच्यावर जात नाही. आता माणसं आपली एवढी बाहेर, रामदासबाई एवढेच बाहेर आहेत, सांगितलं असतं तर आपण पाठवली असती. प्रबोधनकार शिकवायचे, त्यांची एक शिकवण होती. Now talking about आपल्या Bala Sahib's घराच्या father, बाहेर, आपल्या the कार्यालयाच्या reformist बाहेर Prabodhankar Thackeray, जेवढा चपलांचा ढीग असेल हेच आपली संपत्ती आहे, that our wealth is हेच आपलं ऐश्वर्य the आहे. number of people who come to बाळासाहेब visit देखील us. तेच सांगायचे. Even त्याची Bala Sahib संपत्ती कमवली. reiterated that. पण या आपल्या बाळासाहेबांकडे बाकी लोकांकडे कोट्यावधी अरबो रुपये असतील, खरबो रुपये असतील, प्रॉपर्टी असतील, पण बाळासाहेबांनी लोकांचं प्रेम कमवलं होतं. Others may have तीच earned त्यांची crores in संपत्ती estates. होती, ऐश्वर्य होतं. What Bala Sahib had earned is the love of the people, आणि and that was his wealth, and बाळासाहेबांनी that भरभरून was प्रेम his दिलं. riches. That were his riches. पण नंतर काय झालं? त्यांच्या वाट्याला आली अवहेलना. चपला काढण्याआधीच आमदार खासदारांना हुसकावून लावलं जात होतं. सर्वसामान्य शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांची तर बात सोडून द्या, सत्ता गेल्यानंतर आता तुम्हाला शाखा प्रमुख, गट प्रमुख, शिवसैनिक यांची आठवण येते. You didn't respect common Shivseniks then, and now you are remembering ज्यांना दारातून everyone. हुसकावून लावलं जात होतं, त्या पायऱ्यांवर आता तुम्ही जाऊन भेटायला लागलात. You kicked them off. You didn't allow them to come to your house. You shooed them away, सोशल मीडियावर and you now डॉक्टर need all एकनाथ of them. शिंदे यांनी सगळे आजार दूर करून टाकले. त्यांचे पट्टा निघाला, सगळं निघालं, बरोबर ना? परंतु बरं आहे, मी सगळ्यांनाच कामाला लावलेलं आहे. गणपतीला दर्शनाला पण गेलो मी, तेव्हाही टीका झाली, पण माझ्यानंतर ते लोक पण फिरायला लागले सगळे, त्यांनाही पुण्य मिळालं. मी अजित दादांना म्हणालो त्यातलं अर्ध पुण्य मला द्या, तर माझ्यामुळे तुम्ही फिरायला लागलात. जाऊ द्या, गमतीचा भाग आहे. परंतु आता तुम्ही भेटताय, त्याला वेळ निघून गेलेली आहे, बराच उशीर झालाय.
आता त्याचा काय उपयोग होईल असं मला वाटत नाही. शिवसेना हे बाळासाहेबांचं कुटुंब होतं, पण तुमचं कुटुंब हम दो हमारे दो पलीकडे कधी गेलंच नाही. माझं कुटुंब माझी जबाबदारी जेव्हा तो स्लोगन काढला तेव्हा आमच्या लक्षात नाही आलं काय, पण नक्की त्याचा अर्थ बरोबरच्या बरोबर या महाराष्ट्राला आता दिसतोय. आणि तुम्ही जबाबदारी एवढ्यावर तुम्ही अडकून पडला. तुम्ही वर्क फ्रॉम होम करत होता, पण आम्ही वर्क विदाउट होम करणारे लोक आहोत. कधी घरी जाऊ की नाही माहित नाही. तुमचं वर्क फ्रॉम होम, आमचं वर्क विदाउट होम. हे जनतेने पाहिलंय. सगळे चिंता करतायत, थोडं काम कमी करा. आम्ही सांगितलं थोडं आपल्याला आता सुरुवात आहे, जास्तीचं करायला लागेल. 7च्या आत घरी जाण्याची, 8च्या आत घरी जाण्याची आपली संस्कृती नाही शिवसैनिकांची. 80% समाजकारण, 20% राजकारण हे बाळासाहेबांची That is Maharashtra's Chief Minister just about winding down his speech. I'm not sure though. He's been at it for the last 45 minutes or so. Almost for the last minutes. 45 Yes. minutes or so. And he has a lot to say. And I have to say, Ketan, given the fact that we've been on the story since 8 o'clock, both the men, both the protagonists in this story have not disappointed. This is a fight for Bala Sahib's legacy. There is absolutely no doubt about that. Absolutely no doubt about that. Look at what Uddhav said. Shinde is trying to steal my father. In response, Mr. Shinde is saying, Uddhav, you sold your father. I'm not the traitor. You are the traitor. I'm sure nobody is watching soap operas on other channels, and everyone is watching the speeches because it's full of attacks and counter-attacks, jibes and counter-jibes about father, about Hindutva, about legacy, and who's the real legatee of it. Both rallies seem equally well attended. I'm just back from Shivaji Park, and I could also see the crowds at BKC. So clearly, if it's the battle of optics, then I think both sides have fair points. Now, what remains to be discussed is who scored equal points when it came to casting aspersions, and maybe who had the way with words. I think Uddhav was a bit sharper. Maybe it may be my own observer bias. Maybe it was because it was a shorter speech as well. It was a half-an-hour speech, I would imagine. And this has gone on for 45 minutes. Let's get in Sanjay Jha. Sanjay Jha, you've been hopefully watching all the fireworks both at the BKC and at the Shivaji ground as well. As far as optics are concerned, my friend Ketan here, who's been translating the speeches from Marathi to Hindi for the last hour and a half, more than that, a little more than that. Yeah, and some words are literally dancing in my head. Traitors, Hindutva, terrorist, Kashmir, POK. And Indira Gandhi and Pakistan have also been brought in. Well. What do you make of it? What's your assessment as far as the optics are concerned? Who do you think better? The fact is that Shivaji ground is much smaller, can only so Shivaji Park can only accommodate 1 lakh, about 1 lakh people, and BKC probably much more. Therefore, the crowds at BKC, by the looks of it, were much more. Well, India after Gandhi, in the book, the author of the book says that Nehru had a rally in Shivaji Park, which was attended by 5 lakh people. And then RSS chief had a rally which was attended by 1.5 lakh people. Okay. So it's a ground. Okay, that expands. Yeah. Go ahead. What do you make of what has happened for the last 1.5 hours? Who's won the battle of courts and who's won the battle of optics, Sanjay, according to you? Well, Shreya, let me be very honest. I don't want to bring in my own bias, but I do believe Uddhav has a much more masterful control over his oratory compared to Shinde. I think Shinde does need some degree of, I would say, coaching for making the kind of impact, the high impact this was. I thought he looked a little contrived and labored, the way he was reading from his script, looking away from. I think these were not the best in terms of body language being made out there. Moreover, I think, Uddhav has a very natural, instinctive, spontaneous sense of the local, style of speaking, the self-deprecating humor, and very often sarcastic digs that he takes on the other side. So I do believe that Uddhav, in my opinion, scores higher. Importantly, Shreya, I think the BMC election will be critical. And I do think, based on my knowledge of Mumbai, I've lived here for a very long time,
I see Eknath Shinde actually getting, to a great extent, exposed when the BMC elections are out. Definitely, he will eat into the Shivsena share as well. That is the Uddhav Shivsena. The BJP will be the beneficiary, which is why the BJP has propped him. You see, the whole game in Maharashtra is an attempt by the BJP to weaken the Shivsena and then thereafter take over their vote share and seats and eventually make sure that even Eknath Shinde will become literally, one very weak bargaining chip that the BJP can swallow anytime they do with most of the regional partners. So I do believe that Uddhav will do well in the BMC elections. Whether he's able to defeat the BJP, that remains to be seen. But end of day, I think as far as the public is concerned, and I'm talking about Mumbai, I mean, Thane, probably Shinde has some degree of a stronghold there for sure. But in Mumbai, I do believe that Uddhav is going to have the last. Oh, All over Maharashtra, I think it'll be a question of the kind of hardball politics that BJP plays with the Samdam debate politics, where you can see that even today there were rumors about a lot of MLAs and MPs shifting over, which I think is going to continue. And I mean, Uddhav will be under pressure for a while unless he's able to convincingly hold fort in Mumbai BMC elections. leave it there for the moment. There was some talk about possibly more MLAs and MPs from Uddhav's camp today on stage joining ranks with Mr. Shinde. That has not happened, at least not so far. Thank you, Sanjay Jha, for joining us. Ketan continues to be with us.